Namun aja. Amma. Apor guy. तो बुसु गारा शे बुसु. बोरा जपर दुकाना. सर पे साबुन गिर गया. 20 कल दारे. साबुन? आओ. 20 ते? आओ. अम्मा कोणी ही दारी साबुनी चोकी दारी. ये कमो दारी है देखा. ये देखा. एदा काही नाही हा साबुन. आओ. इधर रजूर. बोरो. साबुन के रुपया देर में कम ले आओ. ते मग गो शोध. गोदा मनी का शोध को आओ. ते शोधिंग को. ते वस्तु दुकान ती. कोटा. ते कोटा शोधिंग को. बोर जल्दी का देर में कम. दुकान वाले पहुंचा रहा. आओ असते. 20 ते बेटे. साबुन नका शीर. गोदा शोधी. हाँ असते आओ. क्या मैंने दे? काम बचता को जा करने. काम बचता अंगा. गोरे दे माँ कहाँ इधर. अरे वो मंची. बाजार मना दे. बरो. माँ बिदी. हाँ बरो. रेचंगा ए गोंटू दुराए. बोधल मारे चे अम्मा जाम बोधल मारे चे आस्ती नहीं अम्मा कोजा शो अम्मा ओ अम्मा मैं बोधल बुजुर्ग इधर देखो तो जा. बोला पूरे को जा. आज के शाम गोश्त रे प्रोसेस पूरा. तो देख बात है तो. ये वो असर जा सोचे